आता आपल्या आवडत्या मालिकेचा संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता पूर्णपणे मोफत फक्त सन नेक्स्ट वर. सगळं नॉर्मल आहे, तुम्ही हा फॉर्म फक्त रिसेप्शनला सबमिट करा. ठीक आहे. खायला गेलो मी. बाय. काय हो बहिणी, गिरीजा तिला तयार व्हायला वेळ लागणार आहे का? नाही, ती येईल थोड्या वेळात. म्हणजे? अहो, ती हॉस्पिटल मध्ये नर्स आहे ना, तर कुठली तरी इमर्जन्सी केस आली असेल म्हणून थांबावं लागलं असेल, पण येईल इतक्या. येईल ती वहिनी, येईल हो, पण वेळेच काय, वेळेला काही महत्व असतं ना. नाही, आपल्या घरच्या लोकांचं ठीक आहे हो, पण हे सुर्वे कुटुंबीय ते आपलं महत्वाचं काम बाजूला ठेवून वेळ काढून आले, त्यांच्या वेळेला काहीच महत्व नाहीये. बरोबर आहे तुमचं, येईल. बाय. घ्या, या तुम्ही, पण लाजू नका. काय बोलली ताई? बोलायला तिने फोन तर उचलला पाहिजे ना. मग परत करायचा ना? आई, 10 वेळा केलाय फोन, अगं ती उचलतच नाहीये. अरे देवा, नाथा, काय करू मी या पोरीच? मला असं वाटतंय की ताईने न येण्याचं ठरवलंय. कपरे तू, एक काम कर. आई, मी हॉस्पिटलला अजिबात जाणार नाही, आताच सांगतोय. अरे बाबा, तुला कोण सांगतो हॉस्पिटलला जायला? एक काम कर, तू त्या मुलाशी आणि त्या मुलाच्या घरच्यांशी ना जरा गप्पा मार, त्यांना गुंतवून ठेव बोलण्यात. मी, माझा काय संबंध आहे, मी काय त्यांच्याशी बोलू? थोडा घोडा झालास ना तू, काय बोलायचं ते मी सांगू का आता तुला? तोंडाच्या बापा इथे दवडतोयस ना, तर तिथे जाऊन दवड. सारी काय वाईट आहे? हा गौरव, गिरीजाचा धाकटा भाऊ. नमस्कार. अगं, कसा वाटलं ग तुला मुलगा? हर्षदा, मला नाही वाटत आपला जीजू होईल हा. का? अगं, आपली ताई बघ कसली रोकठोक, कॉन्फिडेंट, आणि हा बघ आल्यापासून तोंडातून हवा पण बाहेर नाही आली त्याच्या. आणि ताई समोर आली तर त्याचीच हवा निघून जाणार आहे. बरोबर नथा, बायला फोन उचलायची बुद्धी दे रे. सांगितलं होत तिला 6 वाजेपर्यंत ये. वैदी आले भाऊजी. वैदी 6 वाजत आले, गिरजा कुठे? हा, ती येतच निघाली आहे, पण ट्राफिक मध्ये अडकली आहे, येईल. वैनी, याला काय अर्थ आहे? तुम्हाला माहिती होत ना की मुलाकडची येणार आहेत म्हणून, मग तुम्ही तिला सांगितलं ना सुट्टी घ्यायला? हा, ती सुट्टीचं बघतच होती. मग का नाही घेतली? एक दिवस सुट्टी घेतली असती तर काय हॉस्पिटल बंद पडलं असत?
पाहुण्यांना असं थांबवून ठेवतात काय बरंय का? नाही ना. तुम्ही चहा घेता का? हा वहिनी, चहा वगैरे होईल, पण ज्या मुलीला ते बघायला आलेत तिचाच पत्ता नाहीये आणि मुलीने चहा द्यायचा असतो, विसरलात? नाही वहिनी, माझंच चुकलं. मी ना तिला सुट्टी घ्यायला लावलं पाहिजे होत, पण येईल ती आता. तोपर्यंत ना घरच्या सगळ्यांची ओळख करून देते. माझा एक मोठा मुलगा आहे प्रसाद, तू जरा बाहेर गेला येईल इतक्यात. तो पण ट्राफिक मध्ये अडकलाय की काय? तो काय ट्राफिक मध्ये अडकलेला नसतो काय, तो भलत्याच कामात अडकलेला असतो. म्हणजे? म्हणजे कामात अडकलेला असतो. गिरीजाच्या पाठीवर ना एक भाऊ आणि दोन बहिणी. गौरवशी ओळख झाली ना तुमची? हा, एक हर्षदा आणि छोटी आमची सुचित्रा. हर्षदा आहे ना ती नोकरीसाठी प्रयत्न करते, गौरवला पोलिसात भरती व्हायचं आणि सुचित्रा डॉक्टरकीची परीक्षा देते. वा, म्हणजे सगळे शिकलेले आहेत. वय तर म्हणजे कमी समजू नका ना. सगळ्यांची शिक्षण ना आमच्या गिरिजानेच केली. हा तुम्ही भाजी घ्या ना. फोन रिसीव्ह केला का? नाही ना, कुठे राहिली काय माहित. तू जेव्हा हॉस्पिटलला गेली होतीस तेव्हा ताईला सगळं नीट सांगितलं होतस ना? अरे बाबा, सांगितलं होत. अगं तसं नाही ग, म्हणजे त्यावरती येते चालेल असं काही म्हणाली होती का? नाही तसं काय नाही बोलली, पण माझा विश्वास आहे येईल ती. आणि ती नाही आली तर? काहीतरी भलत असेल तर नको बोलू. हा येईल ती. आई ती आलीच पाहिजे, नाहीतर काका आणि काकी खूप चिडतील. काय हो, आपलं काय ठरलं होतं? हिचं आपल्या नोकराबरोबर लग्न लावून द्यायचं आणि हिला आपल्या पायाखाली ठेवायचं आणि झालं काय? हो, तिनेच आपले पाय आपल्याच घरात घातले. ते माझे बाय, जरा तुझ्या तोंडाचा पट्टा बंद ठेवशील. जे काय बोलायचंय ना ते घरी जाऊन बोलूया. चल आलं यांच्या घरचं कौतुक. अरे काका, ओ गिरीजाला बघायला पाहुणे येणार आहेत, तुम्ही कुठे जाणार? तुमच्या घरचं कार्य ना तुम्हीच करा. असं कस, असं कस, तुमच्याशिवाय कसं काय होणार ते? काका पाहुणे येणार ना आपल्याकडे, मग त्यांच्यासाठी आहे ना मी जिलबी घेऊन जाऊ. जिलबी, जिलबी, हा पैसे द्या पैसे. असं करतो, असं येतो प्रसाद. चल बाजूला हो, चल आम्हाला आमच्या घरी जाऊ दे, जिलबी आणतोय. चल गे. ही काय वागायची पद्धत झाली गिरजा? तू काय केलं कळतंय का तुला? काही सगळं कळतंय मला, आणि मी जे केलंय ते ह्या घराच्या भल्यासाठीच केलं. यात काय भलं आहे या घराचं? तुझं लग्न झालं नाही तर तुझ्या पुढे हर्षदा सुचित्रा यांची लग्न कशी होणार? आई मी कधीच लग्न करणार नाही असं म्हणतीये का? मग आता ज्या अटी सांगितल्या तू त्या ऐकून कोण करणार गो लग्न तुझ्याशी? आई आत्ता लग्न ही माझी प्रायोरिटी नाहीये. मी तुला सांगितलंय ना, एकदा सुचित्रा आणि हर्षदा सेटल झाल्या की मी लग्नाचा विचार करेन. त्यांचं शिक्षण, त्यांच्या नोकऱ्या ही तुझी नेहमीची कारण आहे. हे असं बोललं की लग्नाचा विषय टाळता येतो असं वाटतं ना तुला? ठीक आहे, त्या दोघींना कसं मार्गी लावायचं ते मी बघेन. काय करणारेस? दागिने गहाण ठेवून सुचित्राचा MBBS पूर्ण करणारेस का हर्षदाला नोकरीला लावणारेस? काय करायचं ते मी बघेन. बोलले ना एकटीच का तुझा मोठा मुलगा तुला मदत करणार आहे? हा करेल तो. अगं त्यालाच मदतीची गरज आहे. आधी त्याला दारूच्या नशेतनं बाहेर काढलं पाहिजे, मग त्याच्याकडनं मदतीची अपेक्षा करू शकतो आपण. त्याला कशातून कसा बाहेर काढायचा ते मी बघेन. सुधारेल तो, माझा विश्वास आहे. <गण। गण। गण। गण>।
आई, आई, जा। ओह आई, आई, तुम्ही काल जे घडलं त्याचा विचार करता ना? मी माझ्या मरणाची वाट बघते। हो, प्रवळनाथा, घेऊन जा आता मला। हो आई, सका सका हे असं काय बोलताय? बाय। तू मला माझ्या मुली सारखी मला सांग तू माझं काय चुकतंय का तुमचं काही चुकत नाहीये मग गिरजाला हे का नाही समजत अशी का वागते ती एक बोलू बोल ना ताईंची पण बाजू चुकीची नाहीये अगं तिची बाजू चुकीची आहे असं कुठे म्हणते मी ती या घराचाच विचार करते तिने या घराची जबाबदारी स्वतःच्या खांद्यावर घेतली आहे पण त्यात तिच नुकसान होत आहे ना वय वाढत चाललंय पोरीच आई पण बघ पोरी वेळ आणि वय कधीच कुणासाठी थांबत नाही देवाचा नारळ पण जुना झाला की नदीत वाहतो आणि त्याची जागा नवीन नारळ घेतो मला सांग या पोरीचं वय निघून गेल्यावर कोण करणार गो तिच्याशी लग्न नाही ना उत्तर तुझ्याकडे तेच तर बोलते ना मी तिच्या बाबा नंतर तिने हे घर सांभाळलं तिनं तिचं कर्तव्य केलं ग माझं तिच्यासाठी कर्तव्य आहे ते मी कसं पार पाडू वर गेल्यावर रवळनाथाला का उत्तर देऊ ग मी आई ह्या सगळ्यावर एक उपाय आहे फक्त हर्षदाताईंना आता लवकरात लवकर काम मिळालं पाहिजे गौरव भाऊंची पोलीस भरती लवकर झाली पाहिजे आणि सुचित्राताईंचं शिक्षण पूर्ण होऊन हॉस्पिटलमध्ये छान नोकरी मिळाली पाहिजे या सगळ्या गोष्टी आपण बोलून नाही होणार गो जोपर्यंत गिरजा यांच्या डोक्यावर सावली बनून आहे ना तोपर्यंत यांना अक्कल यायची नाही म्हणजे एकदा का गिरजा लग्न होऊन सासरी गेली ना मग हे बरोबर कामधंद्याला लागते हो पण हे ताईंना कोण समजावणार मी काय गो बाय आई आज ना मी अजय आणि आत्ते एकत्र चहा पिणार आहोत तरुण उद्योजक अवॉर्ड मला मिळालाय मला असं वाटतं हा अवॉर्ड नसून मला दिलेली एक जबाबदारी आहे पुढे मी अजून चांगलं काम करावं मी ऐकलंय की मला बघून नवीन पिढीतली मुलं मोटिवेट होतात त्यांना इन्स्पिरेशन मिळतं पण माझा हाच प्रयत्न असेल की मी माझं काम चांगलं कसं करेन मी असंही ऐकलंय की कोणतंही काम करत असताना आपल्या आयुष्यात एक रोल मॉडेल असणं खूप गरजेचं असतं एक आयडल असणं खूप गरजेचं असतं माझ्या आयुष्यात पण एक रोल मॉडेल आहे ज्या व्यक्तीने मला नेहमीच मोटिवेट केलंय म्हणून मी तुमच्यासमोर आज हा उभा आहे ती मला चिडवायची फट्टम फूस तिच्यासाठी मी फटकू जरी असलो तरी तिने दिलेल्या मोटिवेशनमुळे मी आज हे सगळं करू शकलो
खरं तर मला मिळालेलं यश हे माझं नसून तुझं आहे. थँक यू गिरीजा. एक मिनिट. माझ्या या यशामुळे मी इथे या स्टेजवर आहे. माझं हे यश आणि हे स्टेज माझ्यासोबत तू शेअर करावास असं मला वाटतं. गिरीजा प्लीज स्टेजवर ये. क्या बात है. कम ऑन गिरीजा. ये नाही गिरीजा. ये गिरीजा. रात्री सांगशील सकाळी देतो, सकाळी सांगशील दुपारी देतो, आणि दुपारी सांगशील रात्री देतो. काही येडा बिडा समजला काय? तसं नाही हो दादा. पैसे द्यायचे नाहीत मग भिकाऱ्यासारखे मागायचेच कशाला? ऐकून घेतो म्हणजे काही बोलायचं नाही कळलं का? अंगावर कुणाचे येतो रे? तोंड सांभाळून बोलायचं. ए माझे पैसे ठेव, तुला तोंडी दिसणार नाही. अरे काय लावणार रे पैसे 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 हा देतो बोललो ना. नाही नाही मला ना आता हे लोकच भिकारी वाटतायत. भाऊ मागे ये. चल ब्रो. अगं बघ ना आपल्याच घरात येऊन दादागिरी करतोय. ते ठेवणी आहे. माझ्या हक्काचे पैसे मागतोय समजलं ना. ए मग काही बोलशील का तू? हा आई ना असल्या लोकांना घरात घ्यायलाच नाही पाहिजे. मग घराबाहेर दाखवतो तुला. ए तू काय दाखवतो रे? अंगाला हात तर लावून दाखव ना. मग काय करतो ते? गौरव तू थांब रे बाबा. गौरव शांत बस ना तू. ए ऐक ऐक त्यांचं ऐक नाहीतर फुकटचा मार खाशील. लाचार कुठला जतर. अरे गौरव काय करतो? गौरव स्वतःला पैसे.